हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी माझी रेसिपी या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत। आज आपण हेल्दी ड्रायफ्रूट्स मिल्कशेक पाहणार आहोत, तोही विदाऊट शुगर। चला तर मग अशा छोट्याशा पटकन होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी 6 ते 7 सुके अंजीर घेतले होते आणि त्याचे तुकडे करून दुधामध्ये 1 तासभर अगोदर भिजायला घातले होते। आणि इथे 2 चमचे गुलकंद घेतलाय मी आणि 6 ते 7 काळे खजूर घेतलेत, त्याच्या बिया काढून तोही भिजायला घातला होता दुधामध्ये। आणि ते 7 ते 8 बदाम भिजायला घालून त्याच्या साली काढून घेतलेत। बर्फाचे खडे आणि 1 कप दूध। हे मी असे सुके अंजीर घेतलेत आणि ते भिजावेत म्हणून मी दुधात भिजायला घातलं होतं। पहिल्यांदा आपल्याला मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे अंजीरचे तुकडे घालायचे आणि हे खजूर आहेत ते घालूया। बदाम घालूया, गुलकंद घालूया। हे सगळेच पदार्थ गोड आहेत, त्यामुळे यामध्ये मी साखर वापरलेली नाही। तुम्हाला हवी असेल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर वापरू शकता। आणि काही बर्फाचे खडे घालूया आणि थंड दूध घेतले ते घालूया आणि हे मिक्सरला 3 ते 4 मिनिटांसाठी छान स्मूथ होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे। इथे छान आपला मस्त थंडगार विदाऊट शुगर मिल्कशेक तयार आहे। चला तर मग हे सर्व करायला घेऊया। इथे मी 2 कप घेतलेत, दोघांना पुरेल इतकी या मिल्कशेकची क्वांटिटी होते। आणि यामध्ये आपण गुलकंद घालूया। गुलकंद तुमच्या आवडीनुसार घाला, कारण तेही खूप गोड असतं। आणि त्यामध्ये काही बर्फाचे खडे घालूया। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका। तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीचे एक बेल आयकॉन दिलेली आहे तीही प्रेस करा, जेणेकरून मी ज्या रेसिपीज अपलोड करेन त्या आपल्यापर्यंत पोहोचतील। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ काढून बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद। परत एकदा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर।